नमस्कार। आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतो एकदम झटपट अशी पावभाजी आणि कोणताही स्पेशल इन्ग्रेडियंट्स नाही। ही पावभाजी किती झटपट बनते हे तुम्ही व्हिडिओ पाहूनच ठरवा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। पावभाजीसाठी इथे मी 200 ग्रॅम इतका फ्लावरची ही फुले तोडून घेतलेले आहेत। हे वजन आपण नीट केल्यानंतरच्या फ्लावरचं आहे, म्हणजे अंदाजे एक मोठा बाउल भरून हे फ्लावर झालेलं आहे। तर हे एक आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। प्रोसेस एकदम झटपट बनणारी आहे। हवं तर तुम्ही डायरेक्ट मोठा कुकरमध्ये तुम्ही घालून घेऊ शकता। आणि जितका फ्लावर घेतला आहे तितकेच, म्हणजे 200 ग्रॅम इतके मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे। आणि इथे मी बटाटा पण 200 ग्रॅम इतकाच घेतलेला आहे। साल काढून त्याची फोडी फक्त करून घेतलेल्या आहेत। ते सर्व एक आपण कुकरच्या भांड्यात काढून घेऊयात। एक मीडियम साईजची शिमला मिरची घेतली आहे। शिमला मिरची जास्त घ्यायची नाही, कारण मग पावभाजीची टेस्ट थोडीशी कडवट होते। आणि एक मीडियम साईजचं गाजर, ते सुद्धा इथं बारीक पीसेस करून घेतलेले आहेत। बस आपण इतकंच सामान पावभाजीसाठी वापरणार आहोत। त्याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ घालून घेऊयात, कारण जेव्हा भाज्या आपण स्मॅश करतो त्यात जर तशाच काही तुकडे राहिले तर ते मग अळणी लागायला नकोत। आणि फक्त अर्धा ग्लास याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात। पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर भाज्या खूप पचपचीत अशा शिजतात। मीडियम गॅसवरती एक शिटी देऊन फक्त याला शिजवून घ्यायचं आहे। हवं तर तुम्ही एक छोट्या कुकरमध्ये एक शिटी देऊन शिजवून घेऊ शकता। कुकर होतोय तोपर्यंत पटकन आपण मसाला पण बनवून घेऊयात। तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 पाकळ्या लसणाच्या, आणि जितकं लसूण घेतलं तितकंच अद्रक पण घेतलेलं आहे, म्हणजे एक अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे। आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो इथं लालसर असे घेतलेले आहेत। एक कांदा घेतलेला आहे हुबा पातळ चिरून। हे सर्व आपल्याला जिन्नस मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे। आणि याच्यामध्ये आपण पाणी नाही घालायचं, तसंच पेस्ट होईल तशी बारीक करून घ्यायची आहे। अशा पद्धतीने मसाला आपला तयार झालेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता। आता आपला कुकर पण तयार झालेला आहे। एकाच शिटीमध्ये भाज्या इतक्या व्यवस्थित आणि परफेक्ट शिजलेल्या आहेत, इथे तुम्ही बघू शकता। भाज्या शिजून तयार आहेत। तर चला आता पावभाजी बनवायला घेऊयात। एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये किंवा तुम्ही एका तव्यावर पण ही भाजी करू शकता। तर इथं मी 2 चमचे तेल घेतलं पॅनमध्ये। गॅसची आच ही मीडियम ठेवली आणि त्यामध्येच एक 2 टेबलस्पून इतकं बटर पण घालून घेऊयात। बटर आणि तेल एकसाथच घातल्यानंतर बटर करपणार नाही। आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये केलेलं वाटण घालून घेऊयात। ही एकदम साधी सोपी अशा पद्धतीने पावभाजी मी बनवते। चवीला अतिशय उत्तम लागते, हॉटेलसारखी टेस्ट येते आणि झटपट पण बनते। तुम्ही अशी पावभाजी बनवून बघा, तुमची किती वेळात बनते ते मला नक्की कमेंट करून सांगा। आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा। तर हे पूर्णपणे मसाला फक्त परतवायला हवा आहे। ह्याच्यामध्ये एक 5 मिनटं आपण मीडियम गॅसवरती हा मसाला परतून घेणार आहोत, परंतु याचे छिलटे उडतात, त्यामुळे ह्याच्यावर झाकण ठेवून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। मस्त असा मसाला आपला परतून तयार झालेला आहे। इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोमुळे कलरही छान आलेला आहे। आता ह्याच्यात आपण पावडर मसाले घालून घेऊयात। तर इथं मी 1 टेबलस्पून इतकं मिरची पावडर घालून घेतली, अर्धा टीस्पून इतकं मी हळद घालून घेते, 2 टेबलस्पून इतका पावभाजी मसाला, 1 टेबलस्पून धण्याची पावडर आणि अर्धा टेबलस्पून जिऱ्याची पावडर घातली। मीठ घातलेलं आहे इथे चवीनुसार। आता हे पावडर मसाले आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये 1 मिनिटासाठी परतून घेऊयात। मसाले जास्त करपणार नाही, नाहीतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून सुद्धा हे आपण मसाले पूर्णपणे याच्यामध्ये परतून घेऊ शकतो। मसाले परतून झाल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये भाज्या घालून घेऊयात। भाज्यांमधलं पाणी असेल ते काढायची आवश्यकता नाही, कारण त्यामुळे खालचा मसाला करपला जाणार नाही आणि भाज्या पण व्यवस्थित स्मॅश होतील। आपण मुळातच पाणी त्याच्यामध्ये जास्त घातलेलं नाही।
अशा पद्धतीने भाज्या मसाल्यांमध्ये घातल्यानंतर फक्त पोटॅटो स्मॅशर किंवा पावभाजीच्या स्मॅशरने ह्याच्यामध्ये फक्त हे स्मॅश करून घ्यायचं आहे। तुम्ही इथे बघू शकता। आणि ह्याच्यामध्ये मी जी मिरची पावडर घातली होती ती तिखटवाली होती, कलरवाली नव्हती, त्यामुळे माझ्या पावभाजीचा कलर असा आलेला आहे। तुम्ही जर काश्मीरी लाल मिरची पावडर घातली तर कलर अतिशय उत्तम येतो, कोणत्याही फूड कलरशिवाय। किंवा तुम्ही बीट असेल तर ती सुद्धा पावभाजीची भाज्या शिजवताना घालू शकता, त्यामुळे कलर अतिशय छान येतो। परंतु ही अशी पावभाजी कलरला जरी नसली तर टेस्टला अतिशय उत्तम लागते, झटपट बनते, अगदी खूप कमी वेळामध्ये। तुम्ही एकदा नक्की अशी पावभाजी करून बघा। आता आपल्याला हे फक्त जितकं आपल्याला कमी जास्त पातळ हवं असेल त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात, थोडं शिजू देऊयात आणि त्याच्यामध्ये वरून एक अर्धा चमचा इतका मी गरम मसाला पावडर टाकली आणि परत 2 टेबलस्पून इतकं मी पावभाजी मसाला आणि थोडंसं मिठाचं प्रमाण कमी जास्त बघून मीठ घातलेलं आहे। आता हे सर्व हलवून घेऊया। एक 5 मिनिटासाठी ही पावभाजी अशी शिजवून देऊया। पावभाजी जितकी छान मुरते तितकी ती छान लागते। तर अशा पद्धतीने ही आपली पावभाजी रेडी आहे खाण्यासाठी। गरमागरम लगेच सर्व करून घेऊ, अगदी घाईच्या वेळेला बनते, अगदीच खायची इच्छा झाली तेव्हासुद्धा फटाफट अशी पावभाजी तुम्ही बनवू शकता। आणि वरून हवं तितकं बटर तुम्ही वापरून ती हॉटेलसारखी चमचमीत बनते। नक्की ट्राय करा।